Hey all, this is Shubham from Quantsapp. Welcome back to another video. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजूया की जे लोक आहेत, जे पार्टिसिपंट्स आहेत, ते डेरिव्हेटिव्स का ट्रेड करतात. तर बेसिकली पहिल्या व्हिडिओमध्ये आपण समजलं होतं की डेरिव्हेटिव्ह कॉन्ट्रॅक्ट एक्झॅक्टली काय असतं. टॉकिंग अबाउट दिस व्हिडिओ, तर आपण हे समजूया, हे जाणूया या व्हिडिओमध्ये की डेरिव्हेटिव्ह जे आहे लोक एक्झॅक्टली का ट्रेड का करतात आणि एक्झॅक्टली ते एक्झिस्ट का करतं करून. ओके, सो नाव टॉकिंग अबाउट डेरिव्हेटिव्स, तर पार्टिसिपंट जे आहेत ते दोन मेजर रिझन्ससाठी डेरिव्हेटिव्स एंटर करतात. पहिला आहे हॅचिंग, दुसरा आहे स्पेक्युलेशन. तर हे दोन्ही टर्म्स समजूया, पण त्याच्या अगोदर जे ट्रेडर्स असतात, जे पार्टिसिपंट्स असतात, ते डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये ट्रेड करायसाठी एंट्री करतात. म्हणजे आता फ्युचर कॉन्ट्रॅक्ट आहे, ऑप्शन कॉन्ट्रॅक्ट आहे, तर बेसिकली ते त्याच्यात इन्व्हेस्ट नाही करत आहेत. नाव से फॉर एक्झाम्पल की आपल्याला रिलायन्ससारखा स्टॉक किंवा इन्फोसिससारखा स्टॉक खूप आवडतो आहे, तर आपण काय करणार, त्याचं कॉल ऑप्शन तर नाही बाय करणार, नाही आपण फ्युचर डिरेक्ट बाय करणार, करेक्ट. आपण त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करणार, त्या स्टॉकमध्ये आपण एक लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट पॉईंट ऑफ व्ह्यूमध्ये त्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करणार. पण डेरिव्हेटिव्ह सेगमेंट असतं ते कसं असतं, ट्रेडिंगसाठी असतं. मतलब मेजॉरिटी ऑफ द टाइम्स, की मोस्ट ऑफ द टाइम्स जे ट्रेडर्स आहेत ते ह्याच्यात एंट्री करतात. लेट्स से आपल्याला कोणताही एक स्टॉक आवडतो आहे, आपण त्याचे फ्युचर्स बाय करणार, त्याचा प्राईस वरती गेला, आपण फ्युचर्स सेल करून टाकणार आणि स्क्वेअर ऑफ करणार आपली पोझिशन. तर त्यामुळे जे पार्टिसिपंट्स डेरिव्हेटिव्ह सेगमेंट एंटर करतात ते बेसिकली एक ट्रेडिंग पर्स्पेक्टिव्हने, एक शॉर्ट टर्म पर्स्पेक्टिव्हने एंटर करतात. त्यांचा व्ह्यू इन्व्हेस्ट करायचा नसतो, जो हेतू असतो तो इन्व्हेस्ट करायचा व्ह्यू नाही आहे त्यांचा त्या पर्टिक्युलर स्टॉकमध्ये. त्यांचा बस एवढा व्ह्यू आहे की बेसिकली त्यांच्याकडे काही न्यूज आहे किंवा त्यांनी टेक्निकल ॲनालिसिस केलं आहे कसलं. ओके, बेसिकली त्यांचं एवढंच व्ह्यू आहे की जसं जसं त्या स्टॉकचा प्राईस एक डिरेक्शनमध्ये मूव्ह होणार, त्यांचा व्ह्यू एवढाच आहे की त्यांना एक प्रॉफिट हवा आहे शॉर्ट टर्मच्या टर्म्समध्ये. तो शॉर्ट टर्म इंट्राडेसुद्धा असू शकतो. नाव समजूया हेजिंग आणि स्पेक्युलेशन. तर पहिला स्पेक्युलेशन समजूया. तर स्पेक्युलेशन काय आहे, तर स्पेक्युलेशन बेसिकली बेटिंग असतं. म्हणजे आपण एक सिम्पल वर्ड्समध्ये त्याला बेटिंगसारखं समजू शकतो. म्हणजे कसं आहे की समजा आता आपल्याला कोणता एक स्टॉक, लेट्स से निफ्टी, ओके, अज्युम दॅट निफ्टी आपल्याला वाटतं आहे की इकडून वरती जाणार आहे, तर आपण काय करू शकतो, निफ्टीचं जे फ्युचर कॉन्ट्रॅक्ट आहे त्याला बाय करून चालू शकतो. समजा आता निफ्टी आहे 15,900वर, ठीक आहे, आपण निफ्टीचा फ्युचर कॉन्ट्रॅक्ट एक बाय केलं. मग जसंच निफ्टीचा प्राईस लेट्स से 16,100 होईल, तेव्हा आपण तो कॉन्ट्रॅक्ट सेल ऑफ कर देणार. तर जो आपण बाय करून सेल करतो नंतर जो तो टर्म असतो त्याला म्हणतात स्क्वेअर ऑफ. म्हणजे आपण एक लोअर प्राईजला बाय केला आहे आणि जेव्हा मार्केटमध्ये प्राईस त्याचा जास्त असणार तेव्हा आपण त्याला सेल करणार. तर बेसिकली 15,900ला आपण बाय केला, 16,100वर आपण सेल केला, 16,100वर आपण स्क्वेअर ऑफ केला, तर आपला जो प्रॉफिट आहे तो 200 पॉईंट्स आहे. तो बेसिकली आपला नेट प्रॉफिट झाला. सिमिलरली आपण स्पेक्युलेट डाऊन साईडवर पण करू शकतो. ते आता ते कसं, तर आता समजा आपलं जे व्ह्यू आहे कोणत्याही एक स्टॉकवर, लेट्स से निफ्टीवरतीच फॉर एक्झाम्पल बेरिश आहे की आपल्याला वाटतं आहे निफ्टी आता 15,900 आहे, तर निफ्टी ना 15,900पासून 15,700 650च्या लेवलपर्यंत जाऊ शकतो. तर आता आपण निफ्टीचं जे शेअर्स आहेत ते अंडरलाईंग आपण शॉर्ट सेल नाही करू शकत, पण निफ्टीचं जे फ्युचर कॉन्ट्रॅक्ट आहे ना ते आपण शॉर्ट सेल करू शकतो. तर हे मार्केटमध्ये वर्क होतं. म्हणजे कसं असतं की आपल्याकडे समजा अगोदर कोणता एक शेअर नाही आहे, समजा आपल्याकडे कोणता एक कॉन्ट्रॅक्ट ऑलरेडी नाही आहे, आपण त्यालासुद्धा ॲडव्हान्समध्ये सेल करू शकतो आणि जेव्हा त्याचा प्राईस ड्रॉप होईल आपण त्याला बाय करणार मार्केटमधून, कारण आपण जे सेल केलं आहे ते बायसुद्धा करावं लागणार. तर आपल्याला ते स्क्वेअर ऑफ करणार ना कॉन्ट्रॅक्ट. तर आपण एक हायर प्राईजला काही विकला आहे, जेव्हा प्राईस त्याचा ड्रॉप होणार मार्केटमध्ये आपण त्याला बाय करणार, स्क्वेअर ऑफ करणार बेसिकली. तर 15,900वर सेल करूया, जेव्हा 650 होईल, 700 होईल, आपण त्याला बाय करूया मार्केटमध्ये, तर जो 200-250 पॉईंट्सची जी रॅली आहे तो आपला प्रॉफिट असणार. तर हे बेसिकली स्पेक्युलेशन आहे की मार्केट जो आहे म्हणजे पार्टिसिपंट्स एक बेट लावतात डिरेक्शनवर की वरती जाणार आहे निफ्टी किंवा खालती जाणार आहे, दोन्ही साईडला आपण प्रॉफिट बनवायचा ट्राय करू शकतो. तर आता समजूया हेजिंग काय असतं. तर हेजिंग बेसिकली एक आय वुड से टर्म आहे जे आपल्याला, आपण हेजिंगमध्ये आपला हेतू हे नसतो की आपण प्रॉफिट मॅक्सिमाइज करूया, पण आपला जो व्ह्यू असतो जेव्हा आपण हेज करतो तेव्हा आपला व्ह्यू असतो की आपण जेव्हा आपला लॉस होणार त्याला आपण मिनिमाइज करूया ॲज मच ॲज पॉसिबल.
तर स्पेक्युलेशनमध्ये आपण प्रॉफिट मॅक्सिमाइज करायला ट्राय करतोय, पण हेजिंगमध्ये आपला जो लॉस होणार आहे आपण त्याला लिमिट करायला ट्राय करतोय. इकडे आपल्या हेजिंगमध्ये प्रॉफिट वाढवणं गोल नाही आहे, आपला जो गोल आहे तो आहे आपला लॉस लिमिट करणं. तर आता ते कसं करणार आपण? तर एक सिम्पल एक्झाम्पल घेऊया की से फॉर एक्झाम्पल आपला एक पोर्टफोलिओ आहे 10 करोड रुपीजचा. ओके, मार्केट खालती जात चाललं आहे. तर आपला जो पोर्टफोलिओ आहे त्याच्यात खूप सारे स्टॉक्स आहेत, लार्ज कॅप आहेत, मिड कॅप आहेत, खूप सारे स्टॉक्स आहेत. तर ना जो आपला 10 करोडचा पोर्टफोलिओ आहे, ऑब्व्हियसली जेव्हा मार्केट खालती जाणार तेव्हा आपला पोर्टफोलिओचा व्हॅल्यूसुद्धा खालती जाणार. तर जो आपला 10 करोडचा पोर्टफोलिओ होता तो आता 8 करोडवर आला आहे. तर आता मार्केटमध्ये काय अशी न्यूज आहे की मार्केटमध्ये असं आपल्याला डेटा पॉईंट भेटतं किंवा अशी न्यूज आहे की मार्केट अजून ड्रॉप होऊ शकतो फर्दर. म्हणजे जो आपला 8 करोडचा पोर्टफोलिओ आहे तो प्रोबॅबली 5 करोडपर्यंत पण येऊ शकतो. तर आता आपल्याला देर आर 2 वेज, म्हणजे आपण 2 गोष्टी या सिच्युएशनमध्ये करू शकतो. पहिला, आपला जो 2 करोडचा जो लॉस झाला आहे त्याला आपण बुक करून एक्झिट घेऊया मार्केटमधनं, किंवा आपण आपला जो होणारा लॉस आहे त्याला लिमिट करू शकतो. कसं? आता आपल्याला तर माहीत आहे ना ॲडव्हान्समध्ये की जो मार्केट आहे तो खालती जाणार आहे. तर आपण जे आहे फ्युचर्स कॉन्ट्रॅक्ट शॉर्ट करू शकतो. तर जसं जसं आपलं मार्केट खालती जाणार तर फ्युचर कॉन्ट्रॅक्ट आपल्याला हे प्रॉफिट करून देणार, आणि जो लॉस आहे तो तर होणारच आहे. जे आपले इन्व्हेस्टमेंटवाले स्टॉक्स आहेत तिकडे आपल्याला लॉस होणारच आहे. सिम्पल. तर म्हणजे ह्याच्यात कसं होणार की आता समजा आपले जे इन्व्हेस्टमेंट पॉईंट ऑफ व्ह्यूने आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये स्टॉक्स आहेत आपले, ते बेसिकली आपण ठेवू शकतो. ठीक आहे, आपण फ्युचर कॉन्ट्रॅक्ट सेल केलं, आपल्याला तो प्रॉफिट भेटणार जेव्हा मार्केट खालती जाईल तेव्हा. नंतर लेट्स से 4-5 मंथ्स डाऊन द लाईन जेव्हा परत मार्केट रिकवर होईल, जेव्हा मार्केट एक गुड मोमेंटमवरती असेल, तेव्हा आपले जे होल्ड केलेले स्टॉक्स आहेत इवन ते प्रॉफिटेबलमध्ये येतील. तर त्या हिशोबाने जे डेरिव्हेटिव्ज आहे त्याला आपण हेजिंगसाठी सुद्धा यूज करू शकतो. म्हणजे मेजॉरिटी ऑफ द पार्टिसिपंट्स हेजिंगसाठी सुद्धा फ्युचर कॉन्ट्रॅक्ट्स किंवा ऑप्शन कॉन्ट्रॅक्ट्स यूज करतात. तर आय वुड से दॅट वॉज इट फ्रॉम दिस व्हिडिओ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजलं पहिला तर की डेरिव्हेटिव्ज लोक ट्रेड करण्याच्या गोलनी ट्रेड करतात, बेसिकली इन्व्हेस्ट नाही करत डेरिव्हेटिव्समध्ये मेजॉरिटी ऑफ द लोक. देन स्पेक्युलेशन, एक डिरेक्शन बॅट करतात की मार्केट ऑन द अप डाऊन साईड जाणार आहे, तर इवन मार्केट इज फॉलिंग तेव्हासुद्धा आपण एक प्रॉफिट बनवायचा ट्राय करू शकतो युजिंग डेरिव्हेटिव्ह. देन आपण हेजिंग समजलं. हेजिंग काय असतं की बेसिकली आपला गोल हे नाही आहे की प्रॉफिट आपल्याला वाढवायचा आहे, आपला गोल हे आहे बेसिकली की आपल्याला जो लॉस आहे तो लिमिट करायचा आहे टू ॲन एक्सटेंट. तर आजच्या व्हिडिओमध्ये ठेवूया लिमिटेड अप टिल इयर. तर असेच काही व्हिडिओज आपण पोस्ट करणार आहोत आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आपण सबस्क्राईब बटन हिट करू शकता, बेल आयकॉन हिट करू शकता. तर वेनेवर आम्ही व्हिडिओ पोस्ट करतो तर तुम्हाला एक नोटिफिकेशन येणार. थँक्यू.